हे गाईज, वेलकम बॅक टू अवर चॅनल. सो तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्यातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला तर समजलं असेल की व्हिडिओमध्ये काय वरती कॅप्शनवरून तरीसुद्धा मी सांगते की व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे तळलेल्या मोदकाची रेसिपी. सो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही चुका वाटल्या असतील तर तुम्ही मला त्या कमेंटद्वारे कळवू शकता. ठीक आहे, चलो तर आता व्हिडिओ बघा. लेट्स गो. आता आपण पॅन घेतलेला आहे, त्यात आपण 2 चमचे तूप टाकणार आहोत. चम्मच छोटा आहे म्हणून अजून एक. त्यात आपण हे खोबरं थोडंसं गोल्डन भाजून घेणार आहोत. आपलं ना हे सुक्कं खोबरं घेतलं आहे. आता फ्राय मोमो झालं, फ्राय मोदक बनवणार आहोत. आता हे जास्त नाही, थोडंसं भाजून घ्यायचं, थोडं गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचं मोदकाचं. आपण पीठ आधीच मळून ठेवलेलं आहे. तुम्ही सुद्धा मोदक बनवायच्या आधी पीठ मळून ते एक 10 मिनिटं भिजवत ठेवा. पीठ गोल्डन होईपर्यंत मध्य आचेवर आपण भाजून घ्यायचं. थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की त्यात आपण गूळ टाकणार आहे. आता हा 1 वाटी गूळ आपण याच्यात टाकणार आहे आणि हे गूळ वितळूसपर्यंत आपण हलवत राहणार आहे. आता आपण इलायची पावडर अशी अर्धा चमचा टाकणार आहोत. अंदाजानुसार तुम्ही टाका. आता हे पिस्ता आणि बदाम ह्याची क्रश मी केलेली आहे ती टाकणार आहे. काजूची पेस्ट आहे ती मी टाकणार आहे आणि अशी हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस हा स्लो फ्लेमवरतीच ठेवायचा, नाहीतर आपलं सारणे जळू शकतं आणि त्याची टेस्ट बिघडू शकते. सो हे असं स्लो फ्लेमवर सगळं मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि कधीही गोड वस्तू बनवताना, आता हे माझी मम्मी सांगते नेहमी की चिमूटभर मीठ टाकायचं, त्याने एक वेगळी टेस्ट येते. म्हणजे पुरणपोळी वगैरे त्या गोड वस्तू बनवताना आपण त्यात अर्धा चमचा तरी मीठ टाकायचं. आता मी याच्यात एक अर्धा चमचा मीठ टाकते आणि हे 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचं. मी मीठ टाकते किती, थोडंसं, चिमटी म्हणजे अर्धा चमचा चवीसाठी, आणि एक वेगळी टेस्ट येते. तर आता आपलं हे झालेलं आहे बनून. ते आपण 5-10 मिनिट झाकून ठेवूया. गॅस बंद करू. आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. याच्यात मी 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आणि 10 मिनिट भिजवून ठेवलं आणि हे तुम्हाला दाखवलं ते मी मिश्रण आपलं. सो आता आपण हे थोडं मळून घेऊया पीठ आणि याचे पेढे करून घेऊया. पीठ करून सुक्कं पीठ टाकून पीठ आपण मळून घेऊया आणि त्याचे बघू. आपण पुरणपोळीला जसं पीठ मळतो तसं हे मऊ थोडं पीठ मळतो.
आपण सगळे पेढे बनवून घेऊया. आता आपण 21 पेढे बनवून घेतलेले आहे. सगळेच बरोबर घेतलेले आहे, छोटे मोठे असे नको घेऊ. आता आपण लाटूया. हलक्या हाताने लाटायचं. हिनी घेऊन असे एक मी सोपी पद्धत दाखवते, हे करून घ्या. हातावरती घेऊन असं हे आपण बनवलेलं सारण त्याच्यामध्ये असं टाकायचं आणि हे असं एक एक करून असं जोडायचं. बघू शकतो मी एक्स्ट्रा पीठ काढून घ्यायचं. आता ते तसंच कच्चं राहतं मध्ये. बघू शकतो आहे. साध्या पद्धतीने जसं आपण बनवतो तसं एक मी तुम्हाला दाखवते. भरायचं त्याच्यात. असे एक घेऊन फिरवत फिरवत वरचं पीठ काढून टाकायचं. हा आपला आपण साध्या पद्धतीचं जसं बनवतो तसं. तर असे मी आता सगळे मोदक बनवून घेते. आता हे आपले 20 मोदक बनून झालेले आहे आणि आता आपला हा लास्टचा मोदक आपल्याला बनवायचा आहे. हा मोदक जरा स्पेशल आहे कारण त्याच्यामध्ये हे सारण टाकणार आहे आपण आणि त्याच्यानंतर मीठ. हे एवढं मीठ आपण याच्यात मिक्स करणार आहे. आता तुम्ही बोलाल की हे मीठ का मिक्स केलं, तर आम्ही दरवर्षी म्हणजे आमच्या घरामध्ये असं आहे की आम्ही मोदक करतो तेव्हा एक मोदक हा मिठाचा बनवतो आणि तो मोदक ज्याला येतो त्याला आम्ही लक्की असं समजतो, म्हणजे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि तो माणूस लक्की म्हणून. आम्ही लहानपणी जेव्हा मम्मी मोदक बनवायची तेव्हा आम्हाला गोड मोदकपेक्षा असं वाटायचं की मिठाचा मोदक यावा म्हणजे आपण लक्की असं. आणि एकदा जर आला तर सगळ्यांना सांगायचं हो मला मिठाचा मोदक आला, मी लक्की असं. आता हा आपण मोदक ह्याच्यामध्ये मिक्स होईल आणि मग ते तळताना आपल्याला समजणार नाही की कुठे गेला तो मोदक. सो ज्याला येईल ते. आता हे आपले 21 मोदक बनवून झालेले आहेत. आता हे आपण तळायचे आणि लवकरच आपले उकडीच्या मोदकची पण रेसिपी येणार आहे. तर तुम्हाला हे कसे वाटले हे तुम्ही मला नक्की कळवा. तर चला आपण हे आता फ्राय करून घेऊया. तर आता हे मोदक आपण असे साईडने तेलात सोडणार आहोत. तेल थोडं गरम झालेलं आहे.
आता आपण एका वेळेला असे 3-3 साईडने सोडूया. डायरेक्ट मध्ये नाही टाकायचे, हळूहळू असे टाकून घ्यायचे व साईडने असं त्याच्यावरती तेल सोडा. तुम्ही ज्या 3-3 4-4 अशा मी तळून घेतो आणि हे असे उलटे करून घ्यायचे, नाही तर वरती कच्चे राहतात. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे, त्यांना फ्राय करून घ्यायचे. आता हे असे गोल्डन ब्राऊन मस्त झालेले आहे. 1 मिनिट यांना ठेवूया आणि मग काढूया. असेच हे सगळे मोदक फ्राय करून घेऊया आपण आणि नंतर बाप्पाला दाखवूया प्रसाद.